हे बघा, आज हे चौथा बूच आहे, चौथा बूच. फोर्थ ढाकण आज कंप्लीट केलं, फोर्थ ढाकण. ओके. आणि अर्ली मॉर्निंगसाठी बघा 1 ग्लास इथे पाणी गरम झालं, तर हा सुद्धा गरम पाणीच आहे. आणि त्याच्यामध्ये बघा लिंबू, हा गरम पाणी, हा आपण पिळला त्याच्यात लिंबू एक. ज्यांनी सर्दी खोकला त्यांनी आधी करू नका. हे लिंबू पाणी, हे बघा, हा घेतला दुसरा लिंबू. दुसरा लिंबू म्हणजे तोच अर्धा लिंबू. बघा, हे सर्व गोष्टी मी का दाखवतोय, कधी कधी विसरायला होतं की ह्या सर्व चांगल्या चांगल्या गोष्टी आपण घेतल्या पाहिजे, पण कधी कधी दुसऱ्याचा बघून परत आपल्याला रिकॉल होतो की हां, आपण ह्या गोष्टी विसरलोय, परत घेतले पाहिजे. तर माझं सुद्धा 1 ग्लास गरम पाणी झालं बघा. बाकी सकाळी आम्ही काय करतो, पण गरम पाणी करतो. 1 ग्लास गरम पाणी, हा परत लिंबू पाणी, त्यामध्ये मध घेतोय, मध. बस एवढंच. थोडं आंबट लागेल पण ठीक आहे. आता हे पियायचं आहे. हे झालं. आणि इथे बघा काय काय, इकडं आहे बदाम, इथे आहे अंजीर, दिसतात त्या लाईटमध्ये बघा, काळे आहेत ते. इथे आहे हे सेम आहेत ते बघा. ते काय आहे ते पण तुम्हाला सांगतो. ते सीड्स असतात, चिया सीड्स. हे बघा, हे चिया सीड्स आणले होते, ते आहेत ते भिजवलेले सर्वांनी. दिलू पप्पी दे, पप्पी दे दिलू, पप्पी दे दिलू. चिची चिची दिलू, चिची दिलू, चिची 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 चिची. दिलू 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 दिलू. हॅलो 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 दिलू, हॅलो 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 हॅलो. बघा, सकाळ सकाळी 1 ग्लास गरम पाणी झालं, हा लिंबू पाणी. असं वातावरण बघायला मिळालं तर किती छान वाटतं बघा. हिरवगार वातावरण, असे लटकलेले कपडे, किती छान वाटतात ना असं बाहेर बघितल्यावरती. काय काजल, सुकत नाही कपडे, गार आहे ना. लेडीज लोकांचा प्रॉब्लेम. आणि तिकडे पाठीच्या इकडे नाही ठेवू शकत कपडे. काजल, तू रोज पाणी पिते गरम पाणी? एवढं नाही पित. का? एक पेला. एक पेला? तू 1 ग्लास का नाही पियत? एवढं नाही सकाळी. तो बघ कसा खेळलाय. त्याला पाणी देऊ का, लिंबू पाणी? त्याला लिंबू पाणी देऊ. आजकाल भरपूर चर्चे त्याला 3 दिवसात. इथे बसलो की सनलाईट पण येते. नवीन सोफा कव्हर पण आलेला आहे, तो कालच्या काल आजच्या जुना पण झालेला आहे. नाही, तो क्रीम कलर म्हणून मुद्दाम घेतलाय. क्रीम कलरच आहे तसा, पांढरा नाही. हा आंबट साखर. आणि ह्याच्यात साखर टाकूच नका, काय उपयोगच नाही. सकाळ सकाळी खाल्ला तर साखर. टमाट टाकलंय. चला, आज वेळ आहे तर तुम्हाला पण जरा चांगल्या चांगल्या गोष्टी दाखवूया, जे मला पण भरपूर दिवसांनी लक्षात आले. ओके, मी काय आम्ही रेग्युलर पण करत नाही. तर सर्वात आधी तुमच्यासाठी आणली 1 प्लेट आमला. हे पण आता मी काय करणार, 2-3 घेणार, मधलं बी सोडून सर्व काढणार. त्याच्यात मग कढीपत्ता, 1 दालचिनी, पाणी, संदेव मीठ टाकून ज्यूस बनवणार सर्वांसाठी. दुसरं आहे आपलं, आमच्या इकडे आहे ऑफर, 4 आंब्यावरती 1 पेरू फ्री. मी आंबे घेतले 2 किलो, 200 रुपयाचे घेतले. तर त्यांनी, मी बोललो 1 पेरू मिळेल का? हां. मी बोललो किती पैसे? बोलतो फ्री. बोललो फ्री तर फ्री, मम्मी खाते. नंतर आहे डाळिंब, तुम्हाला दिसतंय की नाही एवढं सगळं. नंतर आहे ऑरेंजेस आणि दुसरे प्रकारचे मँगोज. नंतर आहे ड्रॅगन फ्रूट. आणि आपले रोजचे हे 2 असतात, ॲपल आणि बनाना. तर असं वाटतं मी फ्रूट सेलरच झालेलो आहे आज. बघा, एवढं सर्व न्यूट्रिशन नाही पाहिजे असेल तर घरी टोस्ट पण असले पाहिजे आपल्याकडे वेगवेगळे. इकडे काय बनते? उपमा, गरम पाणी आणि ही माझी स्पेशल चाय. ओके, तर माझी स्पेशल चाय बघा किती आठवायला लागते बघा. एवढी होती ती, एवढी. ती खाली किती गेली बघा. चला, स्पेशल
स्विच आहे वाढूया आपण. हे आमच्या गॅसचं हे बघा नॉब वेगळ्या प्रकारचं आहे. तुटलं नाही म्हणायचं ते, नवीन प्रकार आहे बनायचं ते. काढली नको मलाई सकट जाऊ दे विथ मलाई. ही अशी चहा आहे ना, अशी चहा काजल, की याला लांबून लांबून बुकिंग येतात. चहासाठी आमच्या वहिनी पळाली. आतापासून जरा जरा जवळ आहे. आता कसे पाहुणे नाही आहेत, गेस्ट नाही आहेत, तर आम्ही आता स्वतःच्या हेल्थची काळजी घ्यायला लागलो आहे. तर आमचं यंत्र ह्याला गेलेला, काय करतात ते आपण आराधना एकदम ध्यानमध्ये गेला होता. त्यांना ध्यानमधून आम्ही परत काढलेला आहे. एवढ्या वर्ष आणि आमची कास्य मसाज थाली आम्ही परत काढलेली आहे. ही कास्य मसाज थाली 5 मिनिटं तुमचे ह्या साईडचे ग्रह बदलते, मग 5 मिनिटात त्या साईडचे ग्रह बदलते आणि पायाची मसाज होते मस्त एकदम. आमच्या घरातले फ्री मेंबर्स यांना सोडून सर्वांना 50 रुपया. हो, गेस्टला पण घ्यायचं असेल तर 50 रुपया. तसं त्याच्यात इलेक्ट्रिसिटी वगैरे जाते ना, आणि बाहेर पण सर्व्हिस मिळते. नाही हे आम्ही ऍक्च्युली आमच्या घरच्यासाठी आणलंय. म्हणजे कसं थोडा फरक पडतो. आणि मध्ये दाखवू का हे पण आहेत आता बघा. ह्याच्यात हे बोलतात ना प्रेशर पॉईंट्स, मसाज पॉईंट्स, हे असं लावलं ना मध्ये, असं गुदगुल्या टाईप कोणाकोणाला वाटेल असं वाटतं गुदगुल्या होतात. मस्त आहे म्हणते. बघू आता तुझ्या बॉडीचा किती हेल्प. येस. मी एक काजलला प्रश्न विचारतो. काजल, माझी विश भरपूर आहे, त्यातली माझी एखादी विश काय आहे? की तू 100 इयर्स जगणार आणि तुला हेल्थ प्रॉब्लेम नको, आजार पण नको. हां, आणि मला पैशाच्या पेक्षा जास्त काय पाहिजे? हेल्थ. आणि त्या हेल्थमध्ये जास्त स्पेसिफिक बोल. रात्री पाय दाबायचं. रात्री पाय दाबायला पाहिजे कुणीतरी. हां, त्यासाठी आपण काय माणूस ठेवायचा. आणि माणूस नाही राहिला तर आम्ही मशीन मागवली. मशीन मागवली. तुम्हाला हे पण सांगतो, मी ऑलरेडी एक पाय दाबायची मशीन मागवलेली आहे. ती आता जेव्हा दाबेल ना माझी पाय तेव्हा तुम्हाला दाखवतो. ती मसाजर असते बघा नॉर्मलवाली, ती पण मागवली आहे मी. मॉलमध्ये असते ना, ती मागवलेली आहे मी माझ्यासाठी. कधी वाटलं तर काजल आणि कधी वाटलं तर मम्मी पण घेते. पण हे भरपूर छान वाटते बघा. आता हा माझा 3रा नंबर आहे बरोबर, तुझा 4था नंबर आणि मम्मीला उठून 5वा नंबर. आणि मग आपले हे बाकीचे 2 जण पण. वा वा वा. त्याच्याने कसे सगळे टॉक्सिन्स बाहेर निघतात. हो, जेवढे तुम्ही मोमोज पाणीपुरी खाल्ले ना, सर्व पायातून निघणार त्याला. टॉक्सिन्स असतात. केक बीक शुगर बिगर. मला वाटलं ना तर मी पूर्ण एक रूममध्ये पण एक ठेवेल मी. हे बघा आमच्या घरातले ओरडतील मला. आमच्याकडे पैसे कमी आहे सध्या. पैसे कमी नाही म्हणायचे, पॉझिटिव्ह म्हणायचं. चांगलं काय व्यवस्थित आहे, काय आजारी आहेत का नाही, व्यवस्थित आहे असं सांगायचं, काय प्रॉब्लेम नाही. वा वा मस्त वाटतंय रे. मला तर काय वाटत नाही. काजल इथे बसली तरी कोणत्या दुनियात असते का माझ्या अशी वरती असते ती. प्रेझेंट में फोकस करू, प्रेझेंट में आत्ता. मस्त वाटतं एकदम असं. कोणी माझे तरी कोणी पाय दाबले, असे पायाची मसाज केली तर बापरे, टिप निघतील खिशातून, स्वतः पैसे बाहेर येतील असे. मस्त वाटतं. पहले 50 रुपया. हे चला चालू. आणि दिले टाकलो. मी आहे ना, मी तुझ्या सेवेसाठी इकडे काय इकडे उभा. सेवा नको का तुला? सेवा देगा तो मेवा मिलेगा. कभी सेवा करेगा तो मेवा मिलेगा. कभी बोलतात ना. कभी नुसतं माहिती नाही झालं. ते मध्ये पण पाय ठेव, मध्ये पण पाय घे जरा, मध्ये पाय घे. कसं वाटतंय? गुदगुली होते. चला करा. आमचे लॉन्ड्रीचे कपडे रेडी आहेत बघा. हे आमचे नवीन पडदे कसे वाटले काजल? मस्त आहे, कलरफुल. ओहो ओहो ओहो, रंग माझा बदलला. नाही
चला बसा. तर या बोचक्यात बघा 12 बेडशीट आहेत. 12 बेडशीट आमच्या दुसऱ्या स्टे मध्ये. आमचे तिथे 4 रूम आहेत. दाखवतो तुम्हाला आता पावसातले तिकडचे 4 रूम. बघा तुम्हाला आमच्या स्टे पासून ते स्टे किती जवळ आहे ते तुम्हाला दाखवतो. आता मी गाडी रिव्हर्स घेतली गेटच्या बाहेर. आता सेकंड्स मोजतो किती सेकंड्स मध्ये आम्ही पोहोचतो बघा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 आणि गाडी थांबली 20 सेकंदात आपण आपल्या या स्टेला पोहोचलो. चला खालचे फक्त उघडून द्या. चाव्या द्या माझ्याकडे खालच्या. हे बघा हा स्टे आहे आपल्या इकडचा. खालच्या चाव्या द्या माझ्याकडे. बघा पावसाचं इकडे तुम्हाला सर्व स्टेचा दाखवतो. तर पाणी पिणी पडतंय बघा. बाल्टी भरायला ठेवले. आणि इकडचे आमचे बुब्बू लोक. होय चिंटू चिंटू झोप झोप. तर ह्या स्टेमध्ये बघा मी रूम नंबर 1 नाही आहे आपल्याकडे. रूम नंबर 2 आहे आणि रूम नंबर 3 आहे. रूम नंबर 2 उघडतो. ओके तर रूम नंबर 2 मध्ये आपलं काम काय आहे. लाईट लावूया. आता सर्व बेडशीट ब्लँकेट एक्स्ट्रा ब्लँकेट सर्व मला धुवायला न्यायचे. हा आपला रूम नंबर 2 खालचा. सेम आपला आता रूम नंबर 3 आपण उघडूया. बाबू काय करतो तू इकडे पावसात. बंद करून आता हा जातो आतमध्ये. रूम नंबर 3 उघडूया आपण. हे बघा इथे पण आपण लाईट लावूया. ह्याला एक मेन स्विच आहे. हा स्विच ऑफ बंद असेल तर काही चालू होत नाही. मेन स्विच ऑन केला लाईट ऑन करतात बघा. चला आता हे सर्व बेडशीट ब्लँकेट सर्व मला धुवायला न्यायचे. रूम बघा मोठे आहेत एकदम व्यवस्थित आहेत. चला लॉन्ड्रीसाठी गाडी रेडी आहे आपली. हे तर फक्त आता बेडशीट घेतलेत बघा. 4 रूमचे बेडशीट बघा किती जमा होतात बघा. एवढे सर्व होतात. हे बघा तिकडे एक बोचका. ह्याच्यात ब्लँकेट ठेवलेत वाटतं त्यांनी. आणि हे इथे पण आमच्याकडे 4 डॉग आहे. हा एक डॉग. हा बघा 1 तो काळू 2 तिसरा 3 आणि ते 4. 1 2 3 मेल डॉग आहे आणि ती फिमेल डॉग आहे. चला सर्व रूमचे ब्लँकेट्स नेले. आता फक्त ह्या रूमचे ब्लँकेट राहिले न्यायचे. सर्व क्लीन असतं असं. हे आपल्याला न्यायचे. चला बूट. चला चला काकी आहे का. हे पण बांधता येईल का बघा. हे 4 आहेत. हां बांधा म्हणजे ते मला आतमध्ये न्यायला बरी होईल ती. तिथून बघा तुम्हाला गाडी दाखवतो. फुल पॅक झाली बघा. बघा आता मी हे सर्व बेडशीट ब्लँकेट घेऊन लॉन्ड्रीमध्ये जाणार. आणि येस आता आपला बाजूचं सुद्धा स्टे झालं. बाजूचं सुद्धा घर पूर्ण झालं की मी एक कपल ठेवणार आहे जे ह्या सर्व रुटीन्स हे सर्व काम ते करतील. ओके तर तसं पण आम्ही आता शोधणार आहे सर्व गोष्टी. जर तुमच्या कोण नजरेत असेल ज्यांना इकडे आपल्याकडे काम हवं तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. तर हे सर्व आता मी घेऊन लॉन्ड्रीमध्ये जातो. आणि तोपर्यंत आपले हे 2 स्टाफ आपले हे 4 रूम क्लीन करतील. मग रूमच्या प्रोसिजरमध्ये हे पकडून चला. रूमचे जे चार्जेस असतात त्यामध्ये इनिशियल क्लिनिंग आणि नंतरची क्लिनिंग. तरी आपण ह्या रूम्समध्ये टॉवेल साबण शॅम्पू देत नाही म्हणून. आता आपल्या त्या स्टेमध्ये आपले टॉवेल बिल पण असतात. आता त्या स्टेमध्ये असते तर एवढ्या सर्व गोष्टी असते आणि सोबतच एक्स्ट्रा टॉवेल्स पण असते. परत आपल्या होमस्टेमध्ये आलो आणि जेवढे इकडचे पण बेडशीट सर्व जेवढे गोष्टी आहेत ना ते सुद्धा घेतले. आता किती गाडी भरली आहे बघा. हे बघा हे खाली ठेवलं आहे. मोठा बोचका आहे हा. एवढे आहेत. पाठी बघा
बाप रे, एवढं सर्व आपल्याला आता द्यायचं आहे. आणि एवढं सर्व देऊन एवढं स्टॉक आमच्याकडे एक्स्ट्रा ठेवलेला, म्हणजे डबल ठेवलेलं आम्ही. आम्हाला ते अंदाज आला की तेवढी वाट बघत बसू शकत नाही आपण, बरोबर आहे. म्हणजे जेवढे रूम्स आहेत, जेवढी कॅपॅसिटी त्याच्यापेक्षा डबल ते ट्रिपल आपल्याला बेडशीट्स आणि ब्लँकेट्स ठेवावे लागतात. चला, बाहेर तुम्ही पाऊस बघा, बाप रे, एकदम कंटिन्यूस पाऊस आहे इकडे, एकदम कंटिन्यू.